नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण लॉकडाऊन होण्याच्या पार्श्वभूमीवर करमाळा शहरात भाजीपाला, किराणा व इतर वस्तू खरेदीसाठी नागरिकांची उडाली एकच झुंबड. सोलापूर जिल्ह्यात कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी कोरोनाच्या अटकावासाठी संपूर्ण जिल्ह्यासाठी 7 दिवसांसाठी 8 तारखेच्या रात्रीच्या 8 वाजल्यापासून मेडिकल आणि दवाखाना इत्यादी सेवा वगळून सर्व सेवा बंद राहणार आहेत अशा प्रकारचा आदेश काढलेला आहे. त्याच अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी अत्यावश्यक साहित्याची खरेदी करण्यासाठी 2 दिवसांचा कालावधी दिला होता आणि त्याच अनुषंगाने 2 दिवसात लोकांनी किराणा, भाजीपाला तसेच इतर लागणारे अत्यावश्यक साहित्य खरेदी करण्यासाठी एकच गर्दी केल्याचे सर्वत्र दृश्य पाहायला मिळाले. तसेच शनिवार दिनांक 8 मे रोजी करमाळ शहरातील नागरिकांनी अत्यावश्यक वस्तू, किराणा, भाजीपाला तसेच पवित्र अशा रमजान ईदच्या सणाच्या खरेदीसाठी नागरिकांनी एकच गर्दी केल्याचे आज शहरात दृश्य निर्माण झाले होते. कोरोनाच्या प्रतिबंधासाठी शासन लॉकडाऊनसारखे नियम अवलंबत आहे, परंतु नागरिकांकडून शासन नियमांचीच अशा प्रकारे जर पायमल्ली होत असेल तर कोरोना मोठ्या प्रमाणात वाढणार यात काही शंका नाही. त्यामुळे नागरिकांनी वेळेतच सतर्क होऊन शासनाने घालून दिलेल्या नियमांचे काटेकोरपणे पालन करणे गरजेचे बनले आहे. नाहीतर नागरिकांच्या सुरक्षेसाठी व कोरोनाच्या अटकावासाठी शासन वारंवार करत असलेले लॉकडाऊन लवकर संपणार नाही अशा प्रकारच्या नागरिकांमधून प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत.